अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडी तालुक्यातील कौठणी सतीचीवाडी इथं भर वस्तीत उमेश कौठणकर यांच्या घराजवळील विहिरीत बिबट्या पडल्याचं आढळून आलं। भक्ष्याच्या शोधात हा बिबट्या विहिरीत पडला असावा अशी माहिती सरपंच अजित कौठणकर आणि श्याम नाईक यांनी दिली आहे। भर वस्तीत बिबट्याचा संचार आढळून आल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। सरपंच अजित कौठणकर यांनी वन विभागाला कळवलं असून वन विभागातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचत त्याला बाहेर काढलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।